भगवान कृष्णाचे कृपे निवराम आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले आमच्या बापाचे दुश्मनांतले पुत्राचे बापाचे आणि पुताचे पवित्र आणि आत्म्याचे पवित्र आत्म्याचे नावे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यांमध्ये एक बरी खबर हाडली आणि ते बरी बेसली नमांमध्ये एक कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती Maria मरिया Maria देवाच्या Devachame, खातर Amapia विनंती आराधना Katir आमच्या Kar मरणाच्या Atanyam काळी आमेन. Chamanachagari Amen. आपले सोम्याचे साखर तुझ्या समाजात Tensa नमांमध्ये एक कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavati Maria Devachame, Amapia Katir Kar Atanyam Chamanachagari Amen. आणि देवसो पूत मुनीस सलो आणि आमच्या मध्ये नमान एक कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू Bhagavati Maria Devachame, Amapia Katir Kar Atanyam Chamanachagari Amen. भाग्यवंती देवाची माई आम्हापासून विनंती कर माग्या येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मुंशपण घेतले आम्ही जगजगा त्याच्या कष्ट आणि कसवार जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशेन तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणून आम्ही मागताव त्याच ख्रिस्ता आमच्या सुम्या मरी फात आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या देवा गेल्या बडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दया मका दिला तुझ्या तबेन मुझे मत तुझा दाय मका राख आणि सले आमेन श्रेष्ठ बडव्या भाग्यवान मिंगेली आमच्या सुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाच्या पासांचे आडी आमका आधार दे समी देवता का फरमावून दे म्हणून आम्ही लाले मागता आणि तू या सगळ्यांच्या फौजींच्या कुवारा आत्मे विभाडून संसारा विसरल्या सैताना आणि त्याच्या हरा खोट्यात देवाची पदवी नेमकडा लुटून उडे आमेन ससना सुविशे उदितांका येस सुमिया आणि निरंतर प्रकाशाचे पंखोनी अदानयंती विषय घेऊन दे आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमका येऊ तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुमयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या सगळ्या मेदिंबीर पड्या आणि सक्रामेंटात आमच्या सम्यात आम्ही स्वागत करूया आमचं तकली आम्ही बघावून त्या सम्यात आम्ही नमस्कार करूया Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. प्रधान दुका जेसु आराधन दुका जेसु महिमा दुका जेसु स्तुति दुका जेसु पद दुका जेसु हालेलुया हालेलुया हालेलुया
hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Come and worship royal priesthood. Come and praise Him. Holy nations, worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. Come and worship royal priesthood. Come and praise Him. Holy nations, worship Jesus, our Redeemer. He is precious, King of glory. परत एक पटी, come and worship. Come and worship royal priesthood. Come and praise Him. Come and praise Him. Holy nations, holy nations, worship Jesus. Worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious. King of glory, King of glory. John chapter 12:46. John chapter 12:46. हांव या संवसाराक एक उजवाड कसो आयला, देखून म्हाका सत मानतलो काळो कांत उरसो ना. म्हाका सत मानतलो काळो कांत उरसो ना. आज या सक्रामेंतांत आसलो जेजू आमकां सांगता, आज हांव एक उजवाड जावन आज हांव आयला तुजे खातीर. प्रत्येक जावन या लैन रसल्या हर एकल्याक जेजू म्हणटा, आशा आज हांव तुजे खातीर एक उजवाड जावन आयला. प्रतिष्ठा आज हांव तुजे खातीर एक उजवाड जावन आयला. रोशनी आज हांव तुजे खातीर एक उजवाड जावन आयला. विक्टर आज हांव तुजे खातीर उजवाड जावन आयला. रोशन आज हांव तुजे खातीर एक उजवाड जावन आयला. आनी तुवें काळो कांत उरची गरज ना. काळो कांत उरताय म्हणची गरज ना, कित्याक उजवाड तुज्या जिवितांत आयला. उजवाड तुज्या जिवितांत आयला. जॉन 8:12 हांव संवसाराचो उजवाड म्हणटा जेजू. हांव संवसाराचो उजवाड. आज त्या उजवाडाक आमच्या मध्ये स्वीकार करया. त्या उजवाडाक आमच्या काळजान स्वीकार करया.
त्या उसवाडाक आमच्या चिंतनाने स्वीकार करूया. आज त्या उजवाडाक आम्ही आमचे जिवीत सरेंडर करूया. आमचे जिवीत त्या सक्रामेंटात असलेल्या जेजूक सरेंडर करणं आज परत एकपटी घट्ट तळ्यान म्हणूया. कम अँड वर्शिप. येऊन आरासिया श्रेष्ठ याजकाक होगोळसिया ताच्या नावाक. येऊन आरासिया आरासिया आरासिया. आज मका आणि तुका उजवाड आणलो तो सोमी. आज ताका आम्ही आरासिया आरासिया. Psalm 131 Psalm 130 verses 1. हांव आज या गुंडायेतावन या काळोखाच्या गुंडायेतावन देवा आज हांव तुका उलो मारता. आज हांव तुका उलो मारता या काळोखातावन सोम्या. ऐक मुजो ताळो ऐक मुजो ताळो. आज आमच्या विनवण्याच्या ताळ्याक आज तो कान दिवंक ताचे कान उघडता. दोन्ही हात रुबान संग्या. येऊन आरासिया श्रेष्ठ याजकाक घट्ट तळ्यान म्हणूया. येऊन आरासिया श्रेष्ठ याजकाक होगोळसिया होगोळसिया ताच्या नावाक. आरासिया आरासिया जेजू सोमिया जेजू सोमिया मला दिखतो मोला दिखतो. राई महिमेसो राई महिमेसो. परत एक पटी वडलं तर येणार आसिया येवनारासिया याजकाक श्रेष्ठ याजकाक होगोळसिया होगोळसिया ताच्या नावाक. ताच्या नावाक आरासिया आरासिया जेजू सोमियाक जेजू सोमियाक मोला दिखतो मोला दिखतो. राई महिमेसो राई महिमेसो. सक्रामेंटान असल्या जेजूचेर आमची दिष्ट कसोवया. सक्रामेंटात असल्या जेजू कस आज आम्ही पळवूया. त्या जेजूच्या मुखामळातावन फांगसो प्रकाश. त्या जेजू तावन फांगसो तो उजवाड आज आमच्या जिविताचेर फांको दी. तो मोलादीक मोलादीक मोलादीक. आजा की वर्ते मोलादीक आमकां कितें आसा कितें आसा. धर्मदूताचे कृत्य पुस्तक 3 अध्याय 26 वड. थंयसर 3 अध्यायान देवाचे उतर. Acts chapter 3 थंयसर एक थोंटो मनीस बरो जाता. त्या थोंट्या मनशाक हर एका दिसा त्या दारवट देवळाच्या दारवट्या लागीं हाडन थोडे जण हाडून सोडटात हर एका दिसा भीक मागचे खातीर. हर एक दिसा तो थंयसर भीक मागता. जल्मातावन तो थोंटो आसलो. जल्मातावन तो एकच आदाराचेर जीवन आसा. भीक मागोन आज
त्या जाग्यार पेद्रू आणि जुआंव पावले आणि पेद्रू ताका पळयत लागलो आणि तो म्हणतो मनीस पेद्रूक पळय लागलो. हेंची दोन की पेद्रू ह्यो व्यक्ती क्रिस्त दिसता. ताच्या मुखा म्हणल्यार परजळ आसा, एकतर परजळ आसा. आज म्हाका कितें म्हणी बरें मेळटा, आज म्हाका कितें म्हणी मोलादीक मेळटा, कितें म्हणी मोलादीक मेळटा. पेद्रू म्हणटा, भावा म्हाका पळय, म्हाका पळय. मुजे लागीं भांगार ना, मुजे लागीं रुपे ना. हांव तो न्ही जो पयले जेजू क्रिस्ताक मेळच्या पयले आसलो. क्रिस्ताक मेळच्या पयले हांव ह्या संवसाराच्या दौलतेन ग्रेस्त आसलो. रुपे भांगार मुजे लागीं सगळे आसले. क्रिस्ताक बेठलोस कळ्ळें क्रिस्ताच्या की वर्ते मोलादीक कितेंच दुसरें ना. मोगाच्या भावा, आज तुका हांव सांगता, आज हांव तुका भांगार दिवंक येना, रुपे दिवंक येना, ह्या संवसाराची दौलत दिवंक येना. जेजू म्हणटा, संवसारान ह्या संवसारान तुमकां दिरवी जंपय नाकात. ताका कलम म्हणटा. दिरवी ह्या संवसारान न्ही, जमया सर्गीच्या राजान. पेद्रू म्हणटा, आज मुजे लागीं कितें आसा तें ताच्या की मोलादीक आज हांव तें तुका दिता. जेजू नाझरेथच्या जेजूच्या नांवान उठ आणि चल. घे तुजे हांतून. आज तावन तुका हांगासर बसची गरज ना. आज तावन तुवें रुपे भांगार सोदून वेची गरज ना. आज हांव तुका जें दिता तें ताच्या की वर्तें. तें तुका रुपे भांगार वर्त्या मापान तुकाय खामोंक शिकयता. आज मोगाच्या भावा आनी भयणी, ह्या सक्रामेंतांत आजचो जेजू त्या थोंट्याक बरो केल्लो तो जेजू. पेद्रू म्हणटा मुखार जेन्ना ताका थंयसर सिनेद्रीन सभे मुखार उबे करतात तेन्ना तो म्हणटा, हांवें कितेंच करूं ना. आय डिडंट डू एनीथिंग. आय कॅन डू. हांवें कितेंच करूंक जायना. Whatever has been done, it's been done by Jesus Christ. कितें जाला, कितें केला हांवें न्ही, क्रिस्तान केला, क्रिस्तान केला. ह्या सक्रामेंतांत आसल्या जेजून केला. आज ह्या न्ही तुमी कितले जाणां कन्फ्युजन आसात, दुनियांत उसोन दवरा त्या सुम्याच्या मुखार. यो मोलादीक, यो मोलादीक, यो मोलादीक. या मोलादीक सुम्या मुखार तुमचे जिवीत उक्ते करा. सांगा त्या जेजू, जेजू म्हज्या पुताक एक सैरीक जाय जेजू, म्हज्या धुवेक एक सैरीक जाय जेजू. सुम्या, जे कितें म्हाका जाय ते सगळे तुजे लागीं आसा. फिलिपियन्स 4:19 तुज्या भांडारान म्हाका जाय जाल्ले सगळे आसा. Everything, everything. ह्या जेजूचेर नदर घालया आनी त्या जेजूक उलो मारया. दोनी हात निट्ट मुखार उसोन दवर. आमचें जिवीत समर्पून दिवन, दुखांनी त्या सुम्याक आमचें जिवीत समर्पून दिवन, आमच्या जिवितांतले हर एक फुडेंपण खंय तूं स्टक जाल्यार, खंय तुजे कामांत समस्या जाला, तुवें कोणाक पैसे ट्रान्सफर केले रॉंग गेल्यात, आज तुझ्या आणि तुझ्या घोवामध्ये बोलणेना बंद जाला. तू रडोनच थाय. सक्रामेंता मुखार तुवें दिमे मोडले. त्या सक्रामेंता मुखार
तुझ्या गोवाक समर्पण दी. बोक्साणे माग बऱ्या एका कुमसाराक तयार कर. जेजू तुका आणि तुझ्या गोवाक एक करता. जेजून तुका आणि तुझ्या गोवाक सांगात हाडला नेंगी. तो तुका आणि तुझ्या गोवाक एकलो जावंक सोडिना. आज तुझ्या दुवेपासून मागून आसाय. तुझे दूख ताच्या फुडाऱ्यापासून मागून आसाय. समर्पण दे. समर्पण दे. आयझाया 54:13 तुझ्या भुरग्यांक सर्वे स्पर्श कयतलो. सर्वे स्पर्श कयतलो. ताका समर्पण दे. ताका समर्पण दे. कोणाक पाठीच्या कण्यात दुख मध्यसर दुख असा. जेजूक समर्पण दे. जेजूक या घडये समर्पण दी. दोन्ही हात मुखार उक्ते दवरून सांग, जेजू ही म्हजी दूख समर्पिता. ही म्हजी दूख समर्पिता. जेजू म्हज्या किडनेंत असले समस्ये जेजू समर्पिता. म्हज्या भुरग्याचे फीस भरूंक जायना. जेजू समर्पिता. जेजू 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 सक्रामेंतातलं जेजू कसं नजर घाल सांग. जेजू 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 आपय जेजू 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 आपय जेजू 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 वडला तला जेजू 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 जीसस जेजू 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 दुनिया तुरबान जेजू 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 सरेंडर कर तुझे जिणे सम्याक. जेजू जेजू सताचं पवित्रत्व तुमच्या राहिल्या वेळार तुमका संपूर्ण सताकून पावयता. आज सताचं पवित्रत्व हर एकल्याच्या काळजात देवन दी. हर एकल्याच्या मनात देवन देवदी. आज सताचं पवित्रत्व सारखी वाट दाखवदी. सारखी वाट थंयचे वाट चूज करजय. किते डिसिशन घेजय. आज सक्रामेंतात असलो जेजू त्या पवित्र यानेसल्या हरी एकल्या बरो दे. घट्ट तळान जेजू फुला मार. जेजू हालेलुया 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 हालेलुया
hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Hari, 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 Hari. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Yeah, hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah, Padvi, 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 hallelujah, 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 Ria, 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 Ria. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus, Jesus. Jesus, Jesus, katwala ne tesa. Jesus klomar. Jesus, Jesus, katwala ne tesa. Jesus, Jesus, katwala ne tesa. Aki, one. Have tuzo moskela munta service for. Have tuzo moskela munta service for. I have loved you. Have tuzo moskela. Jeremiah 31:1. Have sasnata un tuzo moskela. Jesuच्या मुखावर जो प्रकाश आज तुझ्या जीवितान फंकोनसा. तुझ्या मुखावर जो प्रकाश आज तुझ्या जीवितान फंकोनसा. Lomar. Lomar. तुझे खाऊ जेणी सम्यक समर्पण दी. उलमार जेसु. Timothy 1:7. तुमका भिया करता तो आत्मा देवकना. देवान तुका भिया करता तो आत्मा देवकना. No. आज तुझ्या जीवितान सगळं व्यवस्थित जाऊं कसा. जेसू घे तुझ्या संगता. जेसू घे तुझ्या संगता. लेफ्ट हाताच्या गांठीला वैर एका साइडीन कोणाक दुख असा. जेसू याकडे स्पर्श करनसा. हर एकली जेसू कुला मरा. हर एकली जेसू कुला मरा. Presurrection now ulamar हर एक सर्वंत तुला हर एक आपया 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 कोई कापे तुला कधी सकत वाला नेते असा तुझे नाव हर एक सकलीचा सेवली आपया जेसूचे नाव शीरे अला बरा बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा आपया जेसू जेसू तुझ्या मुखाराचा या गडी तुला कुडान जेसू येथे असा उजवा हात दिशेन तो लांब येथे असा या गडी
भुजांचे जेजू याकडे हात करून असा तुझी गुप्ते अस्कत काय त्या अस्कत काय तुका सोडूंक जाय तुका तेतना अस्कत काय पडताय कसं अस्कत काय पडताय जास्त अस्कत काय पडताय जेजू तुका सुटका दिता जेजू तुका सुटका दिता इट इज डन हा होय सुखलो मान जेजू तुझ्या काळजात असले सगळे दुःख काही याकडे पुसून काढता नाही की पळे नका जेजू पळे डोळे दाम सगळे डोळे दाम उला मारा जेजू डोळे दाम उला मारा जेजू तुझे इरिटेशन ईशापर्यंत जेजू तुझ्या जीवितात व्यवस्थित करून कसा आईलो ಕೊಡಸ ಕಲಿಯತ पासपोर्ट जेजू समर्पण दे जेजू तुझ्या पासपोर्टाचे जेजूची सील पडून दे जेजू मोर घालून दे जेजूचे सकत मूव होते it's moving हमारा स्पर्श करते हैं हमारा स्पर्श करते हैं कड़िए बोकर भार जेजू कान नोड़े तैयार करिए कान नोड़े तैयार करिए काले दूर तैयार करिए शेराला बराबर जेजू को सूलो मरते हैं संज्ञा लूक 17:13 दाखडकार जेजू लागी आले म्हणाले जेजू मेस्त्री आमची काकुळकर जेजू मेस्त्री आमची काकुळकर आमचे दोन्ही हात नीट वयर पार्या आज त्या खोडकरांक लागल्या खोडी बरी आमच्या जीवितात विंगड तरपाची खोड आसा विंगड तरचे कष्ट आमचे आसा आज तुझे कामाकडे असले समस्या आज तुझे पैशाचे समस्या ऋण आज तुझ्या कुटुंबात समाधान ना आज गो मागण्यात असल्या भाईल मागण्यात असल्या गो मागण्यात भुरगी ऐकनान
Sumedita Sumarapandi. Magachano. Doni had need to Vairubaria. Doni at need to Vairubaria. Doni had need to Vairubaria. Guttutalan. 25 पटी सांगता म्हणून जेजू मेस्त्री आमची काकुळकर आज या दिसा सोम्या तू आमची काकुळ करू बुसाय सोम्या आज हाव रुपे भंगार मागना आज सोम्या तू मका जाय तुझे आशीर्वाद मका जाय तुझे बेसाव मका जाय तुझी कृपा मका जाय या समस्येतून सुटका मका जाय या संकलितां सुटका मका जाय या बनपसतां सुटका मका जाय या पिडेतां सुटका मका जाय मुझ्या भुरग्यांचे आशीर्वाद जाय तुझी आशीर्वाद I need your blessing. We need your blessing. We need your blessing on our life. आमच्या जीवितात असले सगळं संकली तुटवून जाय आज मुझ्या कुटुंबात तुझी आशीर्वाद आज आमच्या कुटुंबात तुझे 1000 पोण भितरतना भायरतना तुझे 1000 पोण आमका तुझे मार्गदर्शन जाय सारखी वाट विसरून काढून मार्गदर्शन जाय ये जेजू आज ते आम्ही मागता दोन्ही हात वैर नीट घट्ट तळ्यान संग्या 25 पटी जेजू मेस्त्री आमची काकुळ कर म्हणून घट्ट तळ्यान देवाचे उत्तर आम्ही उसातना जे सकत वळता जेजू मेस्त्री आमची काकुळ कर जेजू मेस्त्री आमची काकुळ कर घट्ट तळ्यान जेजू मेस्त्री काकुळ कर जेजू मेस्त्री आमची काकुळ कर जेजू मेस्त्री आमची काकुळ कर जेजू मेस्त्री आमची काकुळ कर जेजू सपदेसा तुझे रीन सॉल्व कर जेजू साधसा जेजू मेस्त्री आमची काकुळ जेजू मेस्त्री आमची काकुळ जेजू मेस्त्री आमची काकुळ जेजू मेस्त्री आमची काकुळ हालेलुया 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 आशीर्वादाने भर समेत आज तुझ्या मुखार आणणार सौम्या बापा जेजूच्या नावात आशीर्वादाने भर त्यांचे जीवित आशीर्वादाने त्यांचे जीवित भर त्यांच्या जीवित तुझी वाट दाखय सर्जरी असा कोण कॅन्सर पुढे क्वेश्चन असतात विंगड समस्या क्वेश्चन असतात 12 वर्षात आणि एक चरखो डायलिसिस आणि क्वेश्चन असा आज तुका असं झालं की तेच ना तुका असं झालं की तेच ना आज शिकर लहानशा भुरगे 1.5 वर्षाचे ताका सर्जरी झाल्या बापा असं आहे ना त्या भुरग्याक किती जाता कटत ना दोन कर आज यालेने कितले बहिणी असं असतात भुरग्यांच्या देण्यापासून मागणार असतात आज जेजूच्या नावात मागता बापा त्यांचे गर्भ आशीर्वादित कर let there be blessing in the home best गर्भात येऊ दे आशीर्वाद कितले कॉम्प्लिकेशन सगळे जेजूच्या नावात सॉल्व जाऊन दे कितले युवा जण एक सत्य असतात कन्फ्युजन असतात त्यांच्या जीवितात तांका एक क्लियर तांका वाट मुक्ती जाऊ दे
त्यांना डिसाईड करू त्यांच्यामध्ये उजवाड लाभवणी आज कन्फ्युजन असतात तो स्पिरिट आज जेजूच्या नावान जेजूच्या कृष्णावसन पडली आज हालेलुया हालेलुया रिया शेराला बरोबर थँक यू जीसस थँक यू जीसस हालेलुया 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 रिया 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 रुदी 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 Thank you, Jesus. बघायचं ना तुमका हरी एक लांग जिजून पडला मला की वन वन हावे तुझो मोग केला देवान तुझो मोग केला देव तुझो मोग करता तो तुझो मोग करते असा या हरी एक लांग जेजू सांगता मोगाच्या मुझ्या भरग्या तू मुझ्या मोगास तू मुझ्या मोगाचे आणि लकी draw to me and I will draw near you. तू जेजूक लागे सर जेजू तुका लागी सरता जेजू तुका अपना कस रिवील करता जेजू तुका अपना कस रिवील करून कशेता आज जेजूच्या लागी आहे जेजूच्या लागी आहे जेजूच्या लागी आहे याला हर एकला तुम्ही स्पर्श केला तुमचे टेस्टमनीज दंडिया 9900332411 परतो सांगता 9900332411 या मगनाच्या आखरी एक तुमका स्क्रीनर ते पळयत नंबर तुम्ही नोट करून घ्या तुमचे टेस्टमनीज तुमचे पेटिशन तुम्ही धडा आमचे तकले आम्ही बघूया सक्रामेंतातलो जेजू आम्ही नमस्कार करूया आणि सांगूया भोवमगडा समया आजच्या दिसा आमचे जिवीत आज या दिसा समया तुझ्या लागी आण आयलाय तू या संसारात उजवाड कसो आयलाय तू मुझ्या जिवीत म्हणल्या संसारात मुझे कुटुंब म्हणल्या संसारात उजवाड कसो आयलाय यो तुझो उजवाड मुझ्या जिवितांत असलो मुझ्या भुरग्यांच्या जिवितांत असलो मुझ्या गोवाच्या जिवितांत असलो मुझ्या बायलेच्या जिवितांत असलो मुझ्या कुटुंबात असली सगळो काळोख धाडा आदी दीस वेता वेता तुझो उजवाड आमच्या कुटुंबात आमच्या जिवितांत पेनिट्रेट जाऊ दे तो उजवाड कंप्लीटली सुटका दिवं दे सगळो हप्तो तुझ्या उजवाडान आमकां तुसले O sacrament most holy, O sacrament divine, most holy, praise O and all sacrament thanksgiving, divine, be every moment thine. thanksgiving be every Sacrament moment. most holy, Most O holy, sacrament Most holy, divine, O sacrament praise divine, and all all praise thanksgiving, and be thanksgiving, every thanksgiving moment be every thine. every moment moment thine. thine. sacrament O most holy, sacrament, Sacrament most holy, O sacrament divine, sacrament divine, Praise all and all praise and praise and all thanksgiving, thanksgiving be be every every moment every thine. moment Praise thine. and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. मगाचनो ते तुमका हर एकला आयसो दीस आशीर्वादानी बेसावानी आणि कृपेन बरोंदी. Praise the Lord. God bless you. Praise the Lord. Praise the Lord. Thank you, brother. Praise.